IPLच्या टीममध्ये कोणाचे किती टक्के शेअर्स आहेत? बऱ्याच बिझनेसमॅनना याची उत्सुकता असते की कुठल्या टीममध्ये कुठल्या बिझनेसमॅनने पैसे गुंतवलेले आहेत किंवा कुठल्या IPL टीमचा मालक कोण आहे. तर याविषयी आपण चर्चा करणार आहोत. मी तुमचा बिझनेस कोच स्नेहल कांबळे. आतापर्यंत 4 लाख उद्योजकांना महाराष्ट्रात ट्रेनिंग, कोचिंग आणि कन्सल्टिंगचं काम केलं आहे. जर एखाद्या उद्योजकाला भविष्यात IPLची फ्रँचायझीमध्ये थोडाफार शेअर हवा असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. IPL टीममध्ये कोणाचे किती टक्के शेअर्स आहेत या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच्यावर प्रकाश घालणार आहे. तो डेफिनेटली हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. स्नेहलनीती हा चॅनल सबस्क्राईब करा, त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुमचा बिझनेस 10 पटीने वाढवा, तेही अगदी फ्री. एप्रिल मे महिना सुरू झालेला आहे आणि आपल्याला त्यावेळेस वेध लागतात ते IPL T20 स्पर्धेचे. कोणी किती सिक्सर मारले, कोणी किती विकेट्स घेतल्या, कालची मॅच काय जबरदस्त होती, टफ झाली, अशा अनेक चर्चा नाक्यावर रंगतात. आजपासून प्लेऑफ सुरू होत आहेत आणि आपण सगळेजण प्लेऑफच्या दुनियेमध्ये रंगून जाणार आहोत. पण मित्रांनो, मनोरंजन करणारी स्पर्धा एका मॅचमध्ये कोट्यावधी रुपयांची उलाढाल करते आणि प्रत्येक सीझनला IPLचा टर्नओव्हर अब्जोवधी रुपयांच्या घरात पोचलेला असतो. या स्पर्धेत प्लेयर्स, फ्रँचायझी दोघेही विन विन या सिच्युएशन्समध्ये असतात. सगळ्यांनाच पैसे मिळतात, सगळेजण मालामाल होतात. माझा एक व्हिडिओ आला होता, तो व्हिडिओ मात्र नक्कीच बघायला विसरू नका. पूर्वी स्नेहलनीती यूट्यूब चॅनल सिरीजमध्ये आपण हा व्हिडिओ बघितलेला आहे. IPL स्पर्धेचे बिझनेस मॉडेल मांडलं होतं. हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघायला विसरू नका आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला ही माहिती नक्कीच बघायला मिळणार आहे. पहिल्यांदा बघूया मुंबई इंडियन्स. 3 वेळा IPLची स्पर्धा जिंकणाऱ्या मुंबई इंडियन्स संघाच्या मालकाबद्दल वेगळं काही सांगण्याची गरज नाही, सगळ्यांनाच माहिती आहे. त्याचे मालक प्रत्येक मॅचला दिसतातच. आशियातील नंबर 1 एक बिझनेसमॅन आणि रिलायन्स इंडस्ट्रीजचे सर्वेसर्वा मुकेश अंबानी यांची मुंबई इंडियन्सची टीम इंडिया विन स्पोर्ट्स प्रायव्हेट लिमिटेड अंतर्गत कार्यरत आहे. रिलायन्स इंडस्ट्रीज या पूर्ण फ्रँचायझीचे मालक आहेत. मुकेश अंबानी जरी या जातीन लक्ष घालत नसले तरी त्यांची पत्नी नीता आणि त्यांची मुलं मुंबई इंडियन्सच्या प्रत्येक मॅचला हजेर लावतात. दरम्यान क्रिकेटपटू, कोच आणि फ्रँचाईज ओनर यावर भाष्य करणारी क्रिकेट फीवर ही मुंबई इंडियन्स ही वेब सिरीज नेटफ्लिक्सवर सध्या गाजते आहे. याद्वारे आपण या तिघांमधील अंतरंग उलगडू शकतो. मुंबई इंडियन्सची मॅच बघितली, तुम्हाला आकाश आणि नीता अंबानी कायम या मॅचला हजेर लावताना दिसतील. दुसरी आहे महत्त्वाची टीम चेन्नई सुपर किंग्स. भारताच्या सर्वात यशस्वी कर्णधार महेंद्रसिंग धोनीने चेन्नई सुपर किंग्सला 3 वेळा IPL जेतेपद मिळवून दिलेलं आहे. या संघाचे मालकी हक्क इंडिया सिमेंट्स लिमिटेड या कंपनीकडे असून कंपनीचे मालक N श्रीनिवासन आहेत. मॅच फिक्सिंगमुळे CSKला 2 वर्ष IPLमधून डच्चू देण्यात आला होता. पण कमबॅकनंतर चेन्नईने IPL 2018चं अजिंक्यपद पटकावलं. CSKच्या प्रवासावर रोअर ऑफ द लायन ही वेब सिरीजसुद्धा प्रदर्शित झालेली आहे. हॉटस्टारवरही आहे, बघायला सुद्धा विसरू नका. दिल्ली कॅपिटल्स. पूर्वी दिल्ली डेअरडेव्हिल्स असणारी दिल्लीची टीम सध्या दिल्ली कॅपिटल्स म्हणून ओळखली जाते. या टीमचे मालकी हक्क आहेत GMR ग्रुप म्हणजेच ग्लोबल इन्फ्रास्ट्रक्चर अँड ऑपरेटर या कंपनीकडे. ग्लोबल इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपर अँड ऑपरेटर या कंपनीकडे गांधी मल्लिकार्जुन राव यांच्याकडे आहेत. आणि 2018 साली GMR स्पोर्ट्सने त्यांचे 50% शेअर्स GSW स्पोर्ट्सला विकले होते. त्यानंतर या फ्रँचायझीमध्ये आमूलाग्र बदलसुद्धा तुम्हाला आता बघायला मिळतो आहे. दिल्ली डेअरडेव्हिल्स बद्दल ही माहिती आहे, नक्की बघा. दिल्ली डेअरडेव्हिल्सचे फॅन असतील तर. राजस्थान रॉयल्स. IPL स्पर्धेच्या पहिल्या सीझनचं जेतेपद राजस्थान रॉयल्सने पटकावलं होतं. शेन वॉरच्या कॅप्टनशिपखाली टीम वापरती. सध्या ही टीम रॉयल मल्टीस्पोर्ट प्रायव्हेट लिमिटेडच्या मालकीची असून त्याचे मालक मनोज बडाले आहेत. मनोज बडाले हे लंडनस्थित बेलनहेम चार्टर्ड कंपनीचे को फाउंडर आहेत आणि पूर्वीच्या सीझनमध्ये स्पॉट फिक्सिंग आणि मॅच फिक्सिंगच्या गंभीर आरोपात अडकलेल्या या टीमची गाडी सध्या रुळावर आली आहे आणि डेफिनेटली आज RRचे फॅनसुद्धा वाढलेले आहेत. नक्की ह्या टीमला फॉलो करा. रॉयल चॅलेंज बँगलोर. 3 वेळा IPLच्या अंतिम फेरीत पोचलेली पण तरीसुद्धा अद्याप स्पर्धा जिंकू न शकलेली रॉयल चॅलेंज बँगलोरची टीमची मालकी युनायटेड स्पिरिट्स लिमिटेडकडे आहेत. लंडनची डियागो अँड भारतातील युनायटेड स्पिरिट्स लिमिटेड या दोन्ही कंपन्यांकडे या फ्रँचायझीची जबाबदारी सध्या आहे. कर्जबाजारी बिझनेसमॅन विजय माल्या लंडनला पोबारा केल्यानंतर टीमचं मॅनेजमेंट पूर्णपणे बदललेलं आहे आणि सध्या या टीमचा परफॉर्मन्ससुद्धा अतिशय वाईट चालला आहे. विराट कोहली कॅप्टन असतानासुद्धा काही खास करू शकले नाहीत. किंग्स 11 पंजाब टीमची फ्रँचायझी 4 मालक आहेत. डाबर ग्रुपचे बर्मन यांच्याकडे टीमचे 46%, वाडिया ग्रुपकडे 23%, अभिनेत्री प्रीती जिंताकडे 23%,
तर डे अँड डे ग्रुपकडे याचा थोडाफार हिस्सा आहे. तो KPS ड्रीम क्रिकेट प्रायव्हेट लिमिटेड या कंपनी तर ही फ्रँचायझी कार्यरत करते. इतर सगळे मालक दिसत नाहीत, पण प्रीती जिंता मात्र सतत दिसत असते. कोलकाता नाईट रायडर्स, बॉलिवूडचा सुपरस्टार शाहरुख खान आणि इंडस्ट्रियलिस्ट जय मेहता या दोघांनी नाईट रायडर्स स्पोर्ट्स प्रायव्हेट लिमिटेड अंतर्गत KKR या फ्रँचायझीचे हक्क घेतलेले आहेत. जय मेहता हे बॉलिवूड अभिनेत्री जुही चावलाचे पती असून या टीमकडे स्पर्धेतील सर्वात कन्सिस्टंट परफॉर्मर म्हणून बघितलं जातं. शाहरुख खानच्या रेड चिली एंटरटेनमेंटकडे टीमचे 55% शेअर्स आहेत, तर मेहता ग्रुपचे जय मेहता आणि जुही चावलाकडे टीमचे उर्वरित म्हणजेच 45% शेअर्स आहेत. शिवाय 2 वेळा KKRने IPLचे जेतेपदसुद्धा जिंकलेलं आहे आणि KKR ही टीम आत्तासुद्धा भयंकर फॉर्ममध्ये आहे. त्यांचा रसल हा जबरदस्त परफॉर्मन्स करतो आहे. सनरायझर्स हैदराबाद या मीडिया बॅरन आणि दक्षिणेतील सन ग्रुपचे फाउंडर कलानिती मारन या सनरायझर्स हैदराबाद या फ्रँचायझीचे मालक आहेत. गेले काही वर्ष या टीममधील बदलांमुळे यांचा खेळ सुधारलेला आहे. गेल्या वर्षी या टीमने फायनल पण बदल मारली होती. आत्तासुद्धा टीम जबरदस्त काम करत आहे. सनरायझर्स हैदराबादचे जर काही फॅन्स असाल तर नक्की त्यांना सपोर्ट करायला विसरू नका. सो प्ले ऑफ एन्जॉय करा आणि बघा यावर्षी जेतेपद कोण जिंकत आहेत आणि चेन्नई यावर्षीसुद्धा ही स्पर्धा जिंकते की MI बाजी मारते की इतर संघ यात जिंकत आहेत. सो नक्की कमेंटमध्ये टाका. जर तुम्ही सुद्धा IPLचे फॅन असाल तर आणि तुम्हाला याविषयी अजून काही माहिती असेल तर शेअर करायला विसरू नका. जास्तीत जास्त मराठी उद्योजकांपर्यंत ही माहिती पोचवा आणि त्यांनाही कळू द्या की असे फ्रँचायझी ओनर होऊनसुद्धा तुम्ही करोडो रुपयांची कमाई करू शकता. जास्तीत जास्त उद्योजकांपर्यंत ही माहिती पोचवा. स्नेहलनीती हे चॅनल मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच काही स्टोरी घेऊन येतोय. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुढच्या व्हिडिओ भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.